मध्ये सीमा भागाला दिली भेट, बाहेरील व्यक्तीस जिल्ह्यात प्रवेश देऊ नये, डॉक्टर राजेंद्र भारुड. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांनी महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील खेतिया खेतीगर चेक पोस्टला 9 एप्रिल 2020 रोजी भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. बाहेरील जिल्ह्यात किंवा राज्यातील कोणत्याही व्यक्तीला जिल्ह्यात प्रवेश देऊ नये असे निर्देश त्यांनी यावेळी पोलिसांना दिले. तत्पूर्वी डॉक्टर भारुड यांनी शहादा येथे विविध विभागाचे अधिकारी कोतवाल ग्रामसेवक यांच्या बैठका घेऊन मार्गदर्शन केले. शहादा शिबिरातील भाजीपाला विक्रीची ठिकाणे वाढवावीत आणि विक्रेत्यांना सुरक्षा पास द्यावेत. मास्क घातल्याशिवाय कुणालाही बाहेर फिरू देऊ नये. सार्वजनिक वितरण प्रणालीमार्फत अन्नधान्याचे वितरण नियमानुसार होईल याची दक्षता घ्यावी अशा देखील सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. बाहेरील जिल्ह्यातील व्यक्ती शहरात येऊ नये यासाठी ग्राम सुरक्षा दलाची त्वरित स्थापना करावी. दलात चांगले चारित्र्य व समाजसेवी वृत्ती असलेल्या तरुणांचा समावेश असावा. 8 तासांच्या 3 पाळ्यांमध्ये गावाच्या सीमेवर लक्ष द्यावे. कोणत्याही व्यक्तीस गावात येऊ देऊ नये. बाहेरील व्यक्तीच्या गावात येण्यापासून रोखताना वाद न घालता गरज असल्यास पोलिसांना सूचना द्यावी असे त्यांनी सांगितले. डॉक्टर भारुड यांनी सीमेवरील तैनात असलेल्या पोलिसांचे चांगल्या कामगिरीबद्दल अभिनंदन केले. यावेळी खासदार हिनाताई गावित, नंदुरबारचे आमदार विजय कुमार गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी पुंडलिक सपकाळे, प्रांताधिकारी चेतन गिरासे, तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, खेतिया पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे, कांतीलाल टाटिया, सरपंच अनिरुद्ध मुसळे, तराठी योगिनी पाडवी इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन सावळे, ए व्ही बी माझा, शहादा, नंदुरबार.